जीएसपीएम कन्नड या यूट्यूब चैनल आपल्या सर्वांचं स्वागत। जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव माननीय सागरजी जाधव साहेब यांच्या शिक्षण आपल्या दारी या उपक्रमात आपण गणित या विषयाविषयी माहिती घेणार आहोत। तर भौमितिक रचना या भागाचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत। भौमितिक रचना शिकण्याच्या अगोदर आपल्याला काही भौमितिक रचनांची उजळणी या ठिकाणी करणं अत्यंत गरजेचं आहे। त्यामध्ये रेषा, कोमा, रेषाखंड, कोण, कोमा, कोण दुभाजक, या आकृतीची ओळख आपल्याला या अगोदर झालेली आहे। त्यामध्ये रेषा, रेषा म्हटलं की ती आपल्याला दोन्ही बाजूला अमर्यादा असते, तिला आपण एम या अक्षरानं एम अक्षरानं दाखवू शकतो। या रेषा काढत असताना आपण भौमितिक म्हणजे कंपास पेटीचा वापर त्या ठिकाणी करतो। कंपास पेटीमध्ये पट्टी या साहित्याचा वापर करून आपण रेषा मात्र या ठिकाणी काढलेली आहे। त्यानंतर रेषाखंड, रेषाखंड हा भाग आपण रेषावर सुद्धा दाखवू शकतो की रेषामधील कोणती दोन बिंदू, समजा ए बिंदू आणि बी बिंदू, या भागाला आपण रेषाखंड म्हणजे सेगमेंट असंही त्या ठिकाणी मात्र म्हटलं जातं इंग्लिशमध्ये। कोण, कोण काढत असताना मात्र आपल्याला दोन रेषाखंड रेषांचा उपयोग त्या ठिकाणी मात्र करावा लागतो किंवा किरणांचा उपयोग त्या ठिकाणी मात्र आपल्याला करावा लागतो। म्हणजे कोण, कोण जर आपल्याला काढायचा असेल तर पहिले आपण एक रे काढतो, त्यानंतर दुसरा रे आपण त्या ठिकाणी काढतो आणि या दोघं रेषाखंडांचा किरणांचा संयोग संचालापर कोण असा शब्द त्या ठिकाणी मात्र वापरतो, ए ओ बी। आता योग्य मापाचा कोण असेल तो आपण चिरदेही मापाचा काढला असेल आपण या ठिकाणी आता सपोज समजून आपण तो कोण मात्र या ठिकाणी काढलेला आहे। आणि त्यानंतर कोण दुभाजक या आकृतीचा विशेष विचार आपण त्या ठिकाणी मात्र करतो। कोण दुभाजक याचा अर्थ होतो की या कोणाचे समान दोन भाग होते, मग त्यासाठी आपल्याला पट्टी, कोण मापक आणि कंपास या साहित्याचा वापर या ठिकाणी मात्र करावा लागतो। एवढ्या आकृत्यांचा आपल्याला अगोदर याचा अभ्यास केलेला आहे, त्याचा उपयोग करून आपल्याला कोण दुभाजक याचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी मात्र करायचा आहे। त्यासाठी कोण, कोणाचं मापन आपण समजा कोण एबीसी बरोबर, कोण एबीसी बरोबर 40 असेल तर कोण हे अंशामध्ये मोजलं जातो, म्हणून याचं मापन असेल तर ते आपण चिन्हाचा उपयोग करून लिहू शकतो की माप कोण एबीसी बरोबर 40 अंश असं आपल्याला त्या ठिकाणी मात्र लिहिता येतं। म्हणजे या ठिकाणी आपण रेषा, रेषाखंड, कोण आणि कोण दुभाजक या आकृत्यांचा उपयोग करून आपल्याला कोण दुभाजक या आकृतीचा अभ्यास मात्र या ठिकाणी करायचा आहे। आता कोणाचं मापन जर योग्य मापाचा कोण आपल्याला 40 अंश माप काढायचं काढायचं असेल तर ते कोण मापन आपण माप कोण एबीसी बरोबर 40 अंश असं मात्र त्या ठिकाणी उल्लेख करावा लागतो, कारण कोणाचं मापन हे अंश मध्ये मोजलं मात्र जात। समजा आपण उदाहरणार्थ आपल्याला कोण दुभाजक काढण्यासाठी, कोण दुभाजक आपल्याला काढायचं आहे, यासाठी आपल्याला उदाहरण घ्यायचं असेल, उदाहरणार्थ माप कोण एबीसी बरोबर 50 अंश चा कोण दुभाजक काढा, चा कोण दुभाजक काढा। म्हणजे आपण अगोदर जे काही आकृत्या शिकलोय रेषा, रेषाखंड, कोण या तीन आकृत्यावरून आपल्याला कोण दुभाजक या आकृतीचा अभ्यास या ठिकाणी मात्र करायचा आहे। आणि त्या कोणाचं माप दिलंय की माप कोण एबीसी बरोबर 50 अंश हा योग्य मापाचा कोण काढून त्या कोणाचा दुभाजक मात्र आपल्याला काढायचा आहे। मग त्यासाठी आपल्याला पट्टीच्या सहाय्यानं पाया म्हणजे एबी ही आकृती त्या ठिकाणी रेषाखंड मात्र आपल्याला काढावा लागेल किंवा बीसी हा रेषाखंड काढायचा आहे। बीसी हा रेषाखंड आपण जर काढला, बी सी
तो या बी बिंदू जवळ आपल्याला 50 अंशाचा कोन, कारण मधला जो बिंदू असतो तो बिंदू म्हणजे त्या कोणाचं मापन त्या ठिकाणी मात्र आपण दाखवतो। मग कोण मापकाचा सहाय्य मापक, कोण मापक बी बिंदूवर ठेवायचे, आणि सी कडून आपण त्या कोणाचं मापन मोजायचे। आता इथे 180 मध्ये शून्य, मग शून्य 10 20 30 40 आणि 50 आणि बाहेर 130 येतो, तर आपण 50 वरती ती खूण करायची आहे, आणि तो बिंदू केलेली खूण आणि बी बिंदू पट्टीच्या सहाय्याने जोडायचे, आणि त्या किरणावर आपण ए बिंदू दाखवायचा। म्हणजे ए बी सी हा आपला 50 अंशाचा कोन आपण या ठिकाणी मात्र काढला। आता हा ही झाला पहिला पार्ट की माप कोन एबीसी बरोबर 50 अंश, या मापाचा कोन आपण या ठिकाणी काढलेला आहे। आता या कोनाचा कोन दुभाजक आपल्याला काढायचा आहे, त्यासाठी आपण भूमितीय ज्योमेट्रिकल बॉक्स म्हणजे भूमितीय कंपास, या कंपासामधील कंपास याचा वापर करून आपण या कोन दुभाजक मात्र या ठिकाणी काढणार। कंपासात योग्य असं माप घ्यायचंय, आणि योग्य असं माप घेऊन कंपासाचं लोखंडी टोक बी वर ठेवायचं, आणि ए या किरणाकडं, बी ए या किरणाकडं आणि बी सी या किरणाकडं कंस करायचे। तेच योग्य माप जसा तसं राहू द्यायचे की बी ए या किरणावर जो आपण कंस केलाय त्या कंसावर कंपासाचं लोखंडी टोक घेऊन सी या बिंदूकडं किंवा बी सी या बाजूकडून वरती कंस करायचा। तेच योग्य माप जसा तसं राहू द्यायचे, कंपासाचं लोखंडी टोक किरण बीसी वर जो काही कंस आपण काढलेला आहे छेदन कंस, त्या छेदन बिंदू जवळ जाऊन अगोदर काढलेल्या कंसाला असा छेदन कंस काढायचा, आणि या दोन्ही कंस एकमेकांना जिथं छेदतात त्या छेदन बिंदूला नाव द्यायचे डी, आणि नंतर पट्टीच्या सहाय्याने बी बिंदू आणि डी बिंदू सरळ जोडायचा आहे। आता या बीडी या किरणामुळं, बी डी या किरणामुळं कोण ए बी सी चे दोन कोण तयार झाले, दोन कोण म्हणजे कोण ए बी डी आणि कोण बी बी सी, म्हणजे कोण ए बी डी, ए बी डी आणि कोण बी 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 सी, बी बी सी हे दोन कोण मात्र तयार झाले। पण बीडीला आपण कोण दुभाजक कधी मानू, की जेव्हा कोण ए बी बी आणि कोण डी बी सी या दोन्ही कोणांची माप समान असतील तेव्हा, तेव्हाच आपण म्हणजे कोण ए बी डी बरोबर कोण बी बी सी। आता याची पडताळणी आपल्याला कसं करता येईल, कोण मापकाचा सहाय्याने। आता हा जो कोण 50 अंशाचा होता कोण एबीसी, तर त्याचे दोन कोण हे 25 अंशाचे, म्हणजे कोण एबीडीचं माप सुद्धा 25 अंश आणि कोण बीबीसीचं माप सुद्धा 25, हे आपण कोण मापकाच्या सहाय्याने याची पडताळणी मात्र करता येईल। म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला कोण दुभाजक कसा काढतात हे आपण या ठिकाणी शिकलो। त्याची पडताळणी करण्यासाठी आपल्याला बीडी या किरणामुळं जे काही एका कोणाचे जे काही दोन कोण तयार झाले त्या दोन्ही कोणांची माप जर समान आली तर तो किरण बीडीला कोण एबीसीचा दुभाजक असं मात्र म्हणतात। म्हणजे किरण बीडीला कोण एबीसीचा दुभाजक म्हणतात। पण कधी की ज्या वेळेस या बीडी या किरणांवर कोण एबीसीचे समान दोन भाग होतील तेव्हा, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला दिलेल्या योग्य मापाचा कोण काढून त्या कोणाचा कोण दुभाजक या पद्धतीने काढतात। सर्वात प्रथम दिलेल्या योग्य मापाचा कोण काढणे, ते कोण काढल्यानंतर कंपासात योग्य माप घेऊन आपण किरण एबीकडे कंस काढा, बीसीकडे सुद्धा दुसरा कंस काढा, त्यानंतर दोन्ही कंस दोन्ही किरण ज्या ठिकाणी छेदतात त्या छेदन बिंदूवर जाऊन
अंतर भागामध्ये कंस काढायचे म्हणजे बीसी या बाजूकडून कंस काढा एक बी या बाजूकडून त्यानंतर बीसी या बाजूला छेदणाऱ्या कंसावरचा आणि एबी या बाजूकडून कंस काढून बीसी या बाजूकडे आणा आणि हे दोन्ही कंस एकमेकांना जिथे छेदतात त्या छेदनबिंदूला नाव द्या डी आणि बी आणि डी बिंदू जोडा त्या किरणामुळे जोडल्यामुळे जो काही किरण तयार होतो त्या किरणामुळे आपल्याला दोन कोण तयार होतात कोण ए बी डी आणि कोण जी डी सी आणि या दोन्ही कोणाचे आपण जर मापन केलं मोजलं तर ते दोन्ही माप जर समान आले तर बीडी या किरणाला आपण कोण ए बी सी चा कोण दुभाजक असं मात्र म्हणतात. या पद्धतीने आपण कोण दुभाजक कसा काढतात याची प्रत्यक्ष आकृती काढून आपण याची माहिती या ठिकाणी मात्र घेतली. तुम्हाला अशा पद्धतीने योग्य मापाचा कोण घेऊन त्याचा कोण दुभाजक तुम्ही 60° घ्या 40° घ्या 50° घ्या किंवा 70° घ्या किंवा विशाल कोण काढा तरी सुद्धा आपल्याला या पद्धतीने कोण दुभाजक मात्र करतात. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो सराव करा आणि सराव करून तुम्हाला कोण दुभाजक कसा काढतात या आकृतीचा अभ्यास करता येईल. भविष्यामध्ये तुम्हाला 8वी 9वी 10वी इथपर्यंत सुद्धा कोण दुभाजक या आकृतीचा उपयोग मात्र होतो. म्हणूनच आतापासून तुम्ही जास्तीत जास्त सराव करा आणि कोण दुभाजकाची आकृती काढण्याचा प्रयत्न करा.